दिनांक 5 मार्च 1659 रोजी महाराज वाडीचे सावंत यांच्या सोबतीने कुडाळला आले. तेथे पोर्तुगालमध्ये तयार करण्यात आलेली विशेष अशी युरोपियन तलवार एका व्यापाऱ्याने विक्रीकरता ठेवली होती. ही तलवार वजनाने हलकी परंतु किमतीने मात्र बरीच वजनदार होती. ती तलवार न गंजणाऱ्या विशेष धातूंनी बनवलेली होती व तिचे पाते पातळ असूनही न मोडणाऱ्या अशा विशिष्ट पोलादाने तयार केलेले होते. अत्याधुनिक अशी ती तलवार हिरेजडित मूठ आणि सोन्याच्या धातूत तयार केलेली असल्यामुळे आणखीनच मौल्यवान होती. शिवाय तलवारीची धार म्हणाल तर अगदी अफलातूनच होती. त्यामुळे तलवारीच्या समोर जो येईल त्याला क्षणात प्राण गमवावे लागतील अशा धाटणीची ती तलवार होती. शिवाजी महाराज स्वराज्य कारभार करताना हिशोब ठेवण्यात अगदी चोख असत. महाराजांनी 300 होन रोख मोजून विकत घेतलेली तलवार याला अपवाद नव्हती. यांची नोंद महाराजांच्या दप्तरखान्यात करण्यात आली असून कीर्द खाते म्हणजेच इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट मध्ये त्याची खर्चाच्या कॉलम मध्ये नोंद करून महाराजांनी या तलवारीबाबत भविष्यात गोंधळ माजू नये, भाकडकथा रचल्या जाऊ नयेत याची व्यवस्था केलेली आहे.